स्वागत. आज आपण बनवणार आहोत शेगावची कचोरी. तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे 1 कप मैदा, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि ही थोडीशी जिरा पावडर घातलेली आहे. आता हे आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. 1 पळी तेल घालून घेऊया मोहन म्हणून, आणि हे तेल आपल्याला या मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आणि आता आपण थोडंसं पाणी घालून हे आपण भिजवून घ्यायचं आहे. याचा आपण गोळा करून घ्यायचा आहे, फार घट्ट नाही आणि फार सैल नाही. तर हे आपण आता एक 20 मिनटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया झाकून. त्यानंतर आपण पॅनमध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशोप हे आपल्याला एक 2 ते 3 मिनटं आपल्याला मंद गॅसवर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. परतून घेऊया आपण हे. आणि आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गार झालेलं आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण ही पावडर करून घेतलेली आहे. ही आपण बाजूला ठेवूया. याच भांड्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि 3-4 हिरव्या मिरच्या, हेही आपण पाणी न घालता मिक्सरला काढून घेतलेलं आहे. याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही सुद्धा आपण या वाटीमध्ये काढून घेऊया. आणि आता इथे मी हे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर हे सगळं आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे, मसाला तयार करून घ्यायचा आहे. 1 पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून बघूया. आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण ही हिरवी पेस्ट जी करून घेतलेली होती ती इथे आपण 2 चमचे घालून घ्यायची आहे. पाव चमचा हळद, थोडासा हिंग आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, कारण या मिरच्या काही फार तिखट नव्हत्या. आणि आपण जो बडीशोप, जिरं यांचा जो मसाला करून घेतलेला होता आणि धने, त्याची जी पावडर होती ती आपण इथे 2 चमचे घातलेली आहे. थोडीशी अजून पावडर आपण इथे घालूया, अर्धा चमचा. तर खूप छान सुगंध येतो यामुळे या मसाल्याला आपल्या. तर हेही आपल्याला एक 2 ते 3 मिनटं परतायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपण हे 1 कप बेसन घालून घेऊया. छान एकत्र करून आपण हे बेसनसुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनटं, थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हे मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे छान. त्यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला यावर असा थोडासा पाण्याचा हबका मारून घेऊया. आणि झाकण ठेवून आपण हे मिश्रण आता एक 2 ते 3 मिनटं आपण ठेवूया. छान वाफ काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे. मिश्रण गार झालेलं आहे. आपण याचे असे छोटे छोटे बॉल बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला पारीमध्ये भरायला, हे मिश्रण कोरडं असेल तर भरायला थोडा त्रास होतो, म्हणून तुम्ही असंही भरू शकतात चमच्याच्या साहाय्याने. तर या पद्धतीने मी हे गोळे करून घेतलेले आहे. आणि आता आपला मैदासुद्धा आपण थोडा परत मळून घेऊया. आता आपण या पद्धतीने आपण एकसारखे गोळे करून घेऊया. हे साईडला ठेवूया आपण.
आता याची आपण पारी लाटून घेऊया आणि त्यामध्ये आपण जे बॉल बनवले होते ते मिश्रण आपण यामध्ये भरून घेऊया. या पद्धतीने आपण हलक्या हाताने पीठ न लावता आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. फार पातळ नाही लाटायचे. हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. सारण बाहेर आलं तर तेलामध्ये ही कचोरी फुटते. तर या पद्धतीने आपण 1 2 3 कचोऱ्या लाटून घेऊया. आणि आपण तेल तवा गरम करत ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर आपण या तेल चांगलं तापलं की आपण या तळून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला या छान तळून घ्यायचे आहेत. तळायला थोडा वेळ लागतो. मंद गॅसवरच आपण जरा तळायचे आहेत. या एकदम हाय फ्लेमवर आपण तळायच्या नाहीत. तर या पद्धतीने आपल्या गरमागरम शेगाव कचोरी आपली तयार आहे. तर तुम्ही ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. ही कचोरी नुसतीसुद्धा खायला छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर याच तेलामध्ये तुम्ही 2 हिरव्या मिरच्या तळून त्याबरोबर तोंडी लावू शकता.